नमस्कार मित्रांनो, आज आपण माहिती घेणार नंबर्स बद्दल. पायथॉन मध्ये नंबर्स काय आहे. आधी आपण स्ट्रिंग बद्दल आणि व्हेरिएबल बद्दल माहिती घेतली होती. या याच्यात आपण पाहूया आणि डेफिनेशन बघायची झाली तर नंबर इज यूज इन अ क्वाइट ऑफ्टन इन प्रोग्रामिंग टू कीप द स्कोर ऑफ द गेम्स, रिप्रेझेंट डाटा इन व्हिज्युअलायझेशन, स्टोअर इन्फॉर्मेशन इन वेब ऍप्लिकेशन अँड सो ऑन. हे तर झालं, तुम्हाला काही जास्त समजलं नसणार, पण बेसिकली नंबर्स यूज होत नाहीत प्रोग्रामिंग लँग्वेजमध्ये. ते नेमकं गेमचा स्कोअर स्टोअर करण्यासाठी किंवा डाटा बघण्यासाठी आणि किंवा एखादं वेब ॲप्लिकेशन वगैरे असते त्यासाठी यूज होतात. आपण बघूया, सिम्पली नंबर्स म्हणून एक फाईल क्रिएट करूया आपण. न्यू फाईल जाऊन पायथॉन फाईल NUMBRS नंबर्स एंटर. ऑटोमॅटिकली इथे PY फाईल बनून जाते. हे तुम्ही बघू शकता. .py फाईल म्हणजे पायथॉन फाईल असते. ठीक आहे. तर सिम्पली आपण जर मी तर 2 + 3 केला, सॉरी इज झालं 2 + 3. ठीक आहे. आणि मला हे जर प्रिंट करायचं आहे तर ते असं होणार नाही. मला इथून जाऊन रन करावं लागणार आधी. डिबग पण नाही करायचं मला सिम्पली करायचं आहे रन. ठीक आहे. ते प्रिंट नाही झाले नंबर. जर मी हे प्रिंट फंक्शन मध्ये दिलं तरच ते प्रिंट होणार, तसं प्रिंट होणार नाही, कारण आपण ID मध्ये नाही आहोत, आपण आहोत पायथॉन मध्ये. तर बघू शकता इथं प्रिंट झालेलं आहे. करेक्ट दिसलं तुम्हाला? बघू शकता, झूम केलेलं आहे होत. आणि परत प्रिंट तुम्ही गुणाकार, भागाकार, मल्टिप्लिकेशन काही पण करू शकता. कंट्रोल C, कंट्रोल V. इथं जर तुम्ही मायनस दिले तर मायनस, डिवाइड दिले तर डिवाइड. नॉर्मल इंटिजर इथं आपण गुणाकार भागाकार काही करू शकतो. बघू शकता मायनस व्हॅल्यू प्रिंट झाली. ठीक आहे. आणि 0.00 मध्ये फ्लोट येऊन जाणार. आणि जे व्हॅल्यू डेसिमल मध्ये असते फ्लोट मध्ये. आता फ्लोटचं तुम्हाला सांगायचं झालं तर 2 टाईपचे असतात नंबर, आपले इंटिजर्स म्हणू आणि फ्लोट्स म्हणू. फ्लोट्स म्हणजे काय? पायथॉन कॉल्स एनी नंबर विथ अ डेसिमल पॉईंट ऑफ फ्लोट. म्हणजे जो पण नंबर मध्ये व्हॅल्यू असते 0.01, जिथं ज्याच्यामध्ये पॉईंट आला त्याला आपण फ्लोट म्हणायचं, सिम्पली पायथॉनच्या लँग्वेजमध्ये फ्लोट. आणि यामध्ये नंबर नाही आहे. समजा हा -1 झाला, 30 झाला, 5 झाला, हे जे नंबर आहे ते फ्लोट नाही आहे. समजा आपण उदाहरण घ्यायचं गेलं, फ्लोट आता 2 × 0.3. ठीक आहे. 0.3चं मल्टिप्लिकेशन केलं मी. आता याचा नंबर ऑफकोर्स पॉईंटमध्ये येणार, बघू शकता. हे झाला फ्लोट, याचा आउटपुट झाला. याला आपण म्हणू फ्लोट. फ्लोट. ठीक आहे. फ्लोट. आणि जर मी नॉर्मल इंटिजर मध्ये केलं तर इथंच तुम्हाला दिसलेलं आहे. मी नॉर्मल मल्टिप्लिकेशन केलं, झालं इंटिजर. कॉमा द्यायचा, दोन व्हॅल्यू सेपरेट करायच्या वेळेस. करेक्ट. आणि दोन्ही जर एका पण याच्यात पॉईंट नसतात तर त्याचे ऑफकोर्स उत्तर विदाउट पॉईंट मध्ये येणार 30. हे झाले इंटिजर. अख्खा नंबर आहे. अख्खा नंबर म्हणजे माहिती आहे तुम्हाला, त्याच्यामध्ये पॉईंट नाही आहे, होल नंबर ज्याला म्हणू शकतो. करेक्ट. आणि जर इंटिजर आणि फ्लोट बद्दल जर तुम्हाला सांगायचं झालं, किंवा इंटिजरनं जेव्हा when you divided the two numbers, even if the integer result will be whole number, you will be get a float. जर तुम्ही इंटिजरला म्हणजे तर तुमचा वरचा नंबर 4/2, 4 वगैरे जर 2 जरी असला, याचा नंबर जरी 2 येतच असला तरी याचं आउटपुट तुम्ही बघू शकता काय मिळणार. तरी याचं उत्तर तुम्हाला फ्लोट मध्येच मिळणार. बघू शकता रन केलेलं मी, बघा 2.0 उत्तर फ्लोट मध्ये आलं, कारण डिवाइड केली. करेक्ट. प्लस, ऍडिशन, मल्टिप्लिकेशन याच्यामध्ये वेगळी पद्धत आहे. याच्यामध्ये जर तुम्ही 2.0 + 5 हे जर केलं तर ऑफकोर्स इथं उत्तर फ्लोट मध्ये येणार. करेक्ट. मल्टिप्लिकेशन बी जर केलं तुम्ही तरी त्याचं उत्तर फ्लोट मध्ये येणार. मायनस पण केलं तरी त्याचं उत्तर फ्लोट मध्येच येणार. करेक्ट. हा एक कन्सेप्ट आहे. पुढचा कन्सेप्ट आपल्याला बघायचा आहे. एक सेकंड. जर अंडरस्कोर मध्ये आपल्याला व्हॅल्यू प्रिंट करायची, समजलं आपला अंडरस्कोर देऊन आपण व्हॅल्यू प्रिंट केलं, एक व्हेरिएबल आपण असाइन केला अंडरस्कोर. ठीक आहे. अंडरच म्हटलं मी याला. समजा 14,000 अंडरस्कोर
3 3 एक व्हॅल्यू आपल्याला प्रिंट करायची, अंडरस्कोर आपण दिलेला. आपण हे कसं देऊ शकतो, आपण जनरली वहीवर लिहिताना किंवा चेक वगैरे वर लिहिताना कॉमा देत असतो, पण इथं दिलं अंडरस्कोर. कसं केलं बाबा? काही नाही, जे पायथन आहे ना ते अंडरस्कोर डिलीट करून टाकते. बघू शकता आता बघा, हे अख्खी व्हॅल्यू प्रिंट केली, कंटिन्युअस नंबर हे यायच्या. आणि आपण मल्टिपल व्हॅल्यू पण असाइन करू शकतो व्हेरिएबलला. व्हेरिएबलचं इथे विषय निघालेलंच आहे, तर एक्स कॉमा वाय कॉमा झेड असं करू शकतो आपण. आणि याला प्रत्येकाला व्हॅल्यू देऊ शकतो, 10 कॉमा 52 कॉमा 885. प्रिंट करायचं झाल्यानंतर प्रिंट पण करू. प्रिंट झाला फक्त आपल्याला एक्स प्रिंट करायचं, बघू शकता. याला आपल्याला एक्स बघा 10 प्रिंट केला त्यांनी, तर दिसलं हे त्याची व्हॅल्यू 10. इथं जर आणखीन कंट्रोल सी कंट्रोल व्ही आपल्या साथी सगळ्यांचं कोडिंग करतात. सॉरी झेड पण प्रिंट झाली. इथं पण प्रिंट झेड कॉमा वाय सर्व व्हॅल्यू प्रिंट झालेली आहे. या प्रकारे आपण इथं प्रिंट करू शकतो. आणि जर एक हे पण आहे, कॉन्स्टंट व्हॅल्यू पण आपण एक असाइन करू शकतो आपल्या याला. नॉट की प्रिंट नाही करू आपण, सरळ याला व्हेरिएबल असाइन करू. एम ए एक्स ओ एन एस कॉन्स्टंट म्हणून कॉन्स्टंट व्हॅल्यू पण आपण असाइन करू शकतो 5000. ते पुढे भविष्यात तुम्ही यूज करू शकता. हे झालं नंबर्स बद्दल. पुढे आणखीन आपण जानकारी घेऊया समोरच्या काही गोष्टीबद्दल, उदाहरणार्थ कमेंट्स कशा करायच्या, काय कशा करायच्या, नोट्स कसे लिहायचे पायथॉनमध्ये, आपण बघूया. धन्यवाद.